आज आपण बनवणार आहोत आलू रॅप, यालाच टॉर्टिला रॅप असंही म्हणतात. हाय फ्रेंड्स, मी प्रियांका, लॉबस्टर प्रियामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. टॉर्टिला म्हणजे रोटी कशी बनवायची हे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. ही रेसिपी अजून हेल्दी बनवण्यासाठी मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण टॉर्टिला बनवूयात. त्यासाठी मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1/2 चमचा मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसं आपण कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळत असताना जास्त पातळ किंवा जास्त घट्टही मळायचं नाही आहे, मध्यम मळून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा तेल टाकून पुन्हा मळून घ्यायचं आहे. आता झाकण लावून 20 मिनिटांसाठी पीठ असंच ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा आला लसणाची पेस्ट टाकायची आहे. उकडलेले 3 मध्यम आकाराचे बटाटे मी इथे किसून घेतले आहेत, तुम्ही स्मॅशही करू शकता. 1/2 कप उकडलेले वाटाणे टाकायचे आहेत. आता यामध्ये आता 1 चमचा हळद, 1/2 चमचा गरम मसाला, 1/2 चमचा धने पूड, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1/2 चमचा चाट मसाला टाकायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी छान तयार झाली आहे. गॅस बंद करून भाजी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. या पिठाचे समान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. लाटण्यासाठी तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता. जशी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे इथे चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जाडही नाही करायची आणि खूप पातळी नाही करायची, मध्यम आकाराची करून घ्यायची आहे. तयार चपाती एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. मी इथे तुम्हाला दुसरीही लाटून दाखवत आहे. आता आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. चपाती खूप जास्त भाजायची नाही आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हलके ब्राऊन टिपके असतोपर्यंत चपाती भाजून घ्यायची आहे. एका डिशमध्ये काढून घ्यायची. अशाच पद्धतीने बाकीच्याही चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. या टॉर्टिला बाजारातही भेटतात, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. त्याही थोड्या भाजून घ्याव्या लागतात. ह्या चपात्या किती मऊ झाल्या आहेत ते तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे चपात्यांची घडी तयार करून घ्यायची आहे. ह्या चपात्या 5 ते 6 तास अशाच मऊ राहतात आणि ह्या आणखी मऊ राहाव्यात म्हणून यांना कॉटनच्या कपड्यामध्ये रॅप करायचं आहे. स्टफिंगसाठी मी इथे कांदा, टोमॅटो, गाजर, कोबी, चीज घेतलं आहे. तसंच टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी मिक्स करून घेतली आहे. आपण चपातीची घडी यासाठी केली होती की त्याच्या खुणा तयार व्हाव्यात आणि त्यामध्ये स्टफिंग ठेवायला सोपे जाईल. तयार चपातीला सुरीच्या साह्याने अशी मधोमध एक चीर द्यायची आहे. पहिल्या भागामध्ये शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप मिक्स करून घेतलं होतं ते लावायचं. त्यानंतर दुसऱ्या भागात किसलेलं गाजर, कोबी, कांदा, टोमॅटो स्लाइस ठेवायचे. तिसऱ्या भागामध्ये चीज लावायचं आहे. इथे तुम्ही प्रोसेस चीज, मोझेरिला चीज वापरू शकता. आणि लास्टच्या भागामध्ये जी आपण भाजी तयार करून घेतली होती ती ठेवायची आहे.
आता आपल्याला हा रॅप फोल्ड करायचा आहे. हे टोक घेऊन दुसऱ्या ह्याच्यावर फोल्ड करायचं आहे. तिसरं नंतर चौथ्या ह्याच्यावर फोल्ड करायचं आहे. झाला आपला आलू रॅप तयार. अशाच प्रकारे आपण दुसराही रॅप तयार करून घेऊयात. तुम्ही याला वेगवेगळ्या पद्धतीने तयार करू शकता. यामध्ये तुम्ही मेयोनीज, व्हाईट सॉस वापरू शकता, तसेच भाज्यांमध्ये पनीर किंवा चिकनही तुम्ही वापरू शकता. ह्या रॅपला रोस्ट करून घ्यायचा आहे. यासाठी आपण ग्रिलही वापरू शकतो किंवा तव्यावरही रोस्ट करू शकतो. मी इथे तव्याचा वापर करत आहे. यावर मी बटर पसरून घेत आहे. आता मी इथे एक एक रॅप रोस्ट करून घेत आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चीज पूर्णपणे वितळेल. झाकण काढून दुसऱ्या बाजूनेही रोस्ट करून घ्यायचा आहे. रॅपला चांगला गोल्डन कलर आला पाहिजे. त्याच्या साईड्सही रोस्ट करून घ्यायचं. अशाच पद्धतीने दुसराही रॅप रोस्ट करून घ्यायचा आहे. हे रॅप खाण्यासाठी खूप टेस्टी आणि क्रिस्पी लागतात. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगा. अशा पद्धतीने आलू रॅप तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता दिसायला खूप छान दिसत आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. हे रॅप आतून कसे झाले आहेत, कसे दिसत आहेत ते पाहण्यासाठी आपण यांना कट करूयात. खूप छान. जेवढी आपण फिलिंग केली होती ती सगळी दिसत आहे. खूप छान लेअरही आले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.